नाही आहे या खोलीच्या तोंडावर आजूबाजूचे डोळे उघडले बघा काय जीव तुटतो काय जीव तुटतो बघा काजू तुटतो बघा अहो आमचा तर काल निघून गेला तरी व्याज तुम्ही तिथेच गुटमाळायला लागला असं का वाटायला लागलं तुमच्या संग लई बोला वाटतं आमचं जगणं आम्ही काय केलं असं आता मी लई काय केलं असं नाही तर मी त्यांची बॅग वचाली आणि कवा त्यांच्या कामामध्ये गरफडून गेले ध्यानातच नाही आलं बघा आणि कवा ते काम झालं तेही कळलं नाही बघा आता आता बघा मी जन्माला आले नाही गावात गायगाव सातारा जिल्ह्यातील खंडाळा म्हणून खेडा आहे तेव्हा माणसाला माणूसच वळखायचा आणि त्या काळी मी नेवसे पाटलांची थोरली लेक म्हणून जन्माला आली माझा तोर शेताच्या ठिकाणातून सुसाट सुटला तर त्याला पकडायला जायला माझ्या जीवाचं काट बेसलं तर काट नाही बेसलं तर माझी माणसं म्हणायची काय कपाळावर जिपल्या सोडून पळतीये जणू गावची भटक भवानी जणू पळत असायची चार वर्षाचे झाले तेव्हा आई म्हणायची भाकरी टाकायला शिका आता मोठी झाली नव्हती तू पण माझं ध्यान पिठात पाणी कालवण्यावर नाही तर मातीत पाणी घालून चिकल करण्यावर असायचं आई लई कावायची कार्टे लगीन करायचं नव्हतं तुझं आणि तू ही कारणा मी करतेस आणि म्या उन्हाळ दादाच्या मागे जाऊन लपायची तिचा पांडू म्हणा जांभळाच्या नाजूक फांदीवर चढून जांभळं काढणं बघा एकदा तर गडबडच झाली कुठल्याही फांदी घेतली पायाखाली आणि चढले जांभळाच्या झाडावर आणि लटकायला लागले की आणि परिसरातली सगळी जांभळं पडली आणि आरडाओरडा सुरू केला आयो जांभळं पडली ग आयो फांदी तुटली या आरड्याओरड्यानं आई धावत आली आणि दादांना बोलवलं बघा परतापले खिचा दादा बघितला आणि हसायास लागली आणि खाली उतरलो दादाने आई लई बडबड करत राहिली लई बडबड करत राहिली लगीन करायची नव्हतं आणि झाली हात तुटकी हात लंगडी झाली आता कसं करायचं कोण पत्कारी हिलला वज्ज जीवाचं म्हणून परदादांनी विचार केला होता की आता लगीन करायचं पोरीचं म्हणून त्यांनी पुण्यातल्या फुलांच्या मुलांशी माझं लगीन ठरवलं आता मला काय ठरवं की शेळची कसं असणार त्यांना चिचा तर आवडतात नव्हत फिरी पवायला तर येत नाही मग काय रातच्याला आकाशातल्या चांदण्या मोजायला येत का नाही कारण ते म्हणाल शाळा शिकणार बुक वाचणार पण काय बी म्हणाल लगीन करायचं म्हणून माझ्या नाकाचा शेंडा कसा चुकवायला लागला होता हा तसं आई आणि दादांना सांगायचं दुःखही वाटणारच की हो तर मोरावणी पिसारा फुलवून आता पुण्याच्या शहरीला गावाला जाणार टांग्यात बसणार आणि काय विचार नाही केलं तेही तर समोर दिसणारच की हो आता आमचं लग्न खूप घाईघाईत झालं होतं लग्नाच्या टायमाला लुगड्यात शिरला किडा आणि चावला ठीकच कर आणि मी निघाना उठवला आयो किडा चावला पण आई कडाडली सावे पोडीची जात नव्हतं लुगडं सांभाळायला येणं नव्हतं आई किडा चावला की ग आणि आमच्या शेटजीनं पुढे येऊन पुढाकार दिला आणि म्हणाले अहो तिला काय रागवत आहेत पोरगी म्हणून काय तिला काही किडा चावणार नाही का हो एवढे सगळ्या दोन दिवसामध्ये